कदी नवे असे घडले. कोरोना या वैश्विक महामारीने संपूर्ण मानव जातीला चांगला धडा शिकवायला सुरुवात केली. कोरोना विषाणू पासून बचाव काय तर तोंडावर मास्क, नेहमी हात स्वच्छ धुणे, सोशल डिस्टन्सिंग आणि शक्यतो लॉकडाऊनचे पालन करणे. या सृष्टीच्या निर्मात्यालाच माहिती की कोरोना ही वैश्विक महामारी केव्हा आटोक्यात येईल. असो, कोरोना लॉकडाऊन नंतरची माझी सामाजिक जबाबदारी काय हवी या विषयावर माझे मनोगत व्यक्त करते आदरणीय परीक्षक मी तेजल चेतन भावसार, इयत्ता 10वी सेंट थॉमसेस गर्ल्स सीनियर सेकेंडरी स्कूल, नवी दिल्ली. खर तर आम्हाला फक्त अधिकार कोणते आणि कसे हेच जास्त माहिती असतं, पण जास्त तर लोक जबाबदारी विसरून जातात. पण आता जर आपल्याला जगायचं असेल तर आपल्याला काही सामाजिक जबाबदारी पार पाडावीच लागेल. कोरोनावर विजय शक्य आहे जर मी माझी जबाबदारी समजून घेतली आणि ती पाळली तर. कोरोनामुळे आपल्याला खूप काही चांगल्या सवयीही लागता आहे. या सवयींचं पालन लॉकडाऊन नंतर पण करायला पाहिजे. सर्वप्रथम आहार म्हणजे आईने जे ताटात वाढून दिलं ते चुपचाप खायचं. व्यायाम, योगा यांचा महत्व, शरीराची स्वच्छता आणि निसर्गाची सदैव देखभाल. तसा निसर्ग स्वतः सक्षम आहे, पण त्यात मानव अधिक प्रमाणात हस्तक्षेप करणार नाही हे देखील आवश्यक आहे. मला एक गोष्ट आठवून आली, थेंबे थेंबे तळ साचे. बस तर मग, कोरोना लॉकडाऊन नंतर जर सर्वांनी त्यांचा दिनक्रम व्यवस्थित ठेवला तर सामाजिक जबाबदारी यशस्वी होईल. कोमट पाणी. कोमट पाणीचे महत्व जर मी माझ्या जवळच्या लोकांना समजून सांगितले आणि मी पण कोमट पाणी पिण्याची सवय लावली तर कोरोनावर विजयाची पहिली पायरी आपण सगळे मिळून चढू शकू. वारंवार हात धुणं ही खूप चांगली सवय आहे, पण आपल्याला हे देखील लक्षात ठेवावं लागेल की जल ही जीवन है. कोरोनापासून बचावासाठी प्रत्येक जण वेगवेगळ्या साधनांचा प्रयोग करतो. उदाहरणार्थ मास्क, हँड सॅनिटायझर, हँड ग्लव्स इत्यादी. या सर्व साहित्यांचा वापर कसा करावा आणि यांची विल्हेवाट कशी करावी हे खूपच जरुरी आहे. कोरोनाविषयी जी पण आपल्याला माहिती पडते इथून तिथून न घेण्याच्या ऐवजी ICMR इंडियन काउन्सिल ऑफ मेडिकल रिसर्च कडूनच घ्यावायची. जास्त तर भारतात बनलेल्या वस्तू वापरायच्या आणि आपल्या पंतप्रधानांनी जो संदेश दिला आहे दो गज दूरी बहुत जरुरी याचा पालन करायचं. परिस्थिती कितीही कठीण असली तरी धैर्याने त्याला सामोरे जावे, पण विवेकाबरोबर. शेवटी मला संत तुकारामांची एक ओळी आठवली, एकमेका सहाय करू अवधे धरू सुपंथ. धन्यवाद.